आज आपण शिकणार आहोत इयत्ता 6वीचे इंग्रजी विषयाचे 2.2 द लायन, द मॅन अँड द स्टॅच्यू या लेसनचे कठीण शब्दार्थ. LONGAGO लॉंग ॲगो म्हणजे खूप आधी. PROUD प्राऊड म्हणजे अभिमान. STRENGTH स्ट्रेंथ म्हणजे ताकद. BEASTS बीस्ट म्हणजे पशु. STRONGER स्ट्रॉंगर म्हणजे मजबूत. FEAR फिअर म्हणजे भीती. INTELLIGENCE इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता. HUNT हंट म्हणजे शिकार. CAPTURE कॅप्चर म्हणजे पकडणे. ARGUE आर्ग्यू म्हणजे भांडणे. GREATER ग्रेटर म्हणजे महान. STATUE स्टॅच्यू म्हणजे पुतळा. PROVES प्रूव्स म्हणजे सिद्ध करतो. CLAIMED क्लेम्ड म्हणजे हक्क सांगणे. PAWS पॉज म्हणजे पंजे. DEPENDS डिपेंड्स म्हणजे अवलंबून असणे. STORYTELLER स्टोरी टेलर म्हणजे कथा सांगणारा.